DJ Jay M K M K M K M K जय शिवराय मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल एलजे क्रिएशनमध्ये। तर मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो एकदम कडक झालेला आहे। आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण आपल्या चॅनलवर रोज अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो। आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल्स यूज केलेले त्या सर्व मटेरियलची डाउनलोडची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। आणि तिथून जर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता। आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर रोजचे मटेरियल अपलोड करत असतो। टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। आणि मित्रांनो, तुम्हाला जर एडिटिंग करताना काही अडचण आली असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवर मेसेज करू शकता। आपली इंस्टा आयडीची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। तर मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया। तुम्हाला सुरुवातीला आपला अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचा आणि अलाइट मोशन ॲप ओपन करून घेतल्यानंतर जे तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिलेले आहेत तेव्हा तुम्हाला आपल्या अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत। इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सुरुवातीला बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे। इथून बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या पहिल्यावाल्या बिटवर यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि इथून व्ह्यू ऑलमध्ये जाऊन ज्या कोणी फोल्डरमध्ये तुम्ही आपले इमेजेस ठेवलेला असाल तो वाला फोल्डर तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे। तर तो वाला फोल्डर तुम्हाला इथून सिलेक्ट करून घेतल्यानंतर इथून पहिलावाला इमेज सिलेक्ट करायचं आहे, नेक्स्ट बिटवर जाऊन एक्स्ट्रा पार्ट कट करायचं आहे, पुन्हा प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचं आहे, डबल एक इमेज सिलेक्ट करायचं आहे आणि नेक्स्ट बिटवर जाऊन एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचं आहे। पुन्हा तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचं आहे, डबल एक इमेज सिलेक्ट करायचं आहे आणि नेक्स्ट बिटवर जाऊन एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचं आहे। तुम्हाला अशा प्रकारे सगळे इमेजेस लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचे आहेत। हे सगळे इमेजेस मी दुसऱ्या लिंकमध्ये पहिल्यापासून ॲड करून घेतलेले आहेत। तर सगळे इमेजेस ॲड करणं झाल्यानंतर तुम्हाला एकदम सुरुवातीला यायचं 0.0 सेकंडवर प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि व्ह्यू ऑलमध्ये जाऊन जे आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक ओव्हरले वापरलेला आहे तो वाला इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे। त्याची लेअर तुम्हाला 9.20 सेकंडपर्यंत ठेवायची आणि एक्स्ट्रा पार्ट इथून कट करून घ्यायचं आहे। पुन्हा सुरुवातीला येऊन जायचं आहे, प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि इथून जे आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक इमोजी PNG वापरलेलं तो वाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे। सिलेक्ट करून घेतल्यानंतर मूव आणि ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि अशा प्रकारे जी मूव आली आपली इमोजी PNG येते या साईडला तुम्हाला सेंटरला घ्यायची आहे आणि 3 नंबरवाल्या ऑप्शनमध्ये जाऊन अशा प्रकारे लहान करून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे 1 नंबरवाल्या ऑप्शनमध्ये येऊन सेट करून घ्यायची आहे। आणि याची जी लेअर आहे ती तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या पहिल्या बिटपर्यंत पांगून घ्यायची आहे। इथून बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि जो आपला हवाला पहिला इमेजवाला इमेज आहे त्यावाल्या इमेजवर क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आणि इथून 3 डॉटमध्ये जाऊन कॉपी करून घ्यायचं आहे। कॉपी करून घेतल्यानंतर पुन्हा बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे। इथून बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर इमोजीवाल्या इमेजवर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आणि 3 डॉटमध्ये जाऊन हवाला इफेक्ट इथं पेस्ट करून घ्यायचं आहे। इथून बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे, जो आपला 2 नंबरवाला इमेज आहे त्यावेळेला इमेजवर क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटमध्ये जाऊन हवाला इफेक्ट कॉपी करून घ्यायचं आहे। कॉपी करून घेतल्यानंतर बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे। इथून बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला थोडं पुढं यायचं आहे, तर इथं तुम्हाला सुरुवातीला 5 इमेजांवर तुम्हाला हवाला इफेक्ट इथं ॲड करून घ्यायचं आहे। पहिलावाल्या इमेजवर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आणि 3 डॉटमध्ये जाऊन हवाला इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचं आहे। तर तुम्हाला हवाला इफेक्ट 5 इमेजांवर इथपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे आणि थोडं पुढे यायचं आहे। तर इथून तुम्हाला पुढं आल्यानंतर तुम्हाला हवाला जो इफेक्ट तो पुन्हा तुम्हाला 25.21 सेकंडवर यायचं आहे आणि 5 इमेजवर हवाला इफेक्ट अशा प्रकारे तुम्हाला इमेजवर क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे आणि 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट करून घ्यायचं आहे। इथून बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे, जो आपला 3 नंबरवाला इमेज आहे त्यावाल्या इमेजवर क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटमध्ये जाऊन हवाला इफेक्ट कॉपी करून घ्यायचं आहे। कॉपी करून घेतल्यानंतर पुन्हा बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि इथून बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला थोडं पुढं यायचं आहे, तर इथून तुम्हाला हवाला जो इफेक्ट आहे तो 11.5 सेकंडपासून ॲड करायला सुरुवात करायची आहे। सुरुवातीवाले तुम्हाला 2 इमेजवर हवाला इफेक्ट अशा प्रकारे इथं ॲड करून घ्यायचं आहे। इथं 2 इमेजवर हवाला इफेक्ट ॲड करून घेतल्यानंतर तुम्हाला एक थोडा मोठा इमेज दिसेल तो सोडायचा आहे आणि पुन्हा तुम्हाला डबल पुढे यायचं आहे
आणि त्याच प्रकारे तुम्हाला दोन इमेजवर हवाला इफेक्ट ॲड करायचं आहे आणि दोन इमेज झाल्यानंतर एक इमेज सोडायचं आहे आणि पुढं जे तुम्हाला हे लहान लहान इमेजेस दिसत आहेत या लहान लहान इमेजांवर आपल्याला कोणत्याही प्रकारचे इफेक्ट ॲड करायचं नाही. तर त्याच्या पुढे यायचं आणि पुन्हा दोन इमेजवर हवाला इफेक्ट पेस्ट करायचं आहे आणि एक इमेज सोडून पुन्हा पुढं जाऊन तुम्हाला दोन इमेजवर हवाला इफेक्ट अशा प्रकारे लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. इथून बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर जो आपला 4 नंबरवाला इमेज आहे त्यावाल्या इमेजवर क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आणि इथून 3 डॉटमध्ये जाऊन हवाला इफेक्ट कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी करून घेतल्यानंतर पुन्हा बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. इथून बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला थोडं पुढे यायचं आहे. तर जे आपण दोन दोन इमेज झाल्यानंतर एक मोठाले इमेज सोडत गेलतो त्यावाल्या इमेजवर यायचं आहे आणि इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन हवाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. पुन्हा पुढं आल्यानंतर जे आपण दोन इमेज झाल्यानंतर एक एक इमेज सोडत गेलतो त्यावाल्या इमेजवर यायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला हवाला इफेक्ट पण लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर जो आपला हवाला 5 नंबरवाला इमेज आहे त्यावाल्या इमेजवर क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन हवाला इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी करून घेतल्यानंतर पुन्हा बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि इथून बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला हवाला जो इफेक्ट आहे तो तुम्हाला थोडं पुढे यायचं आहे. तर तुम्हाला जे हवाला जो इफेक्ट आहे तो तुम्हाला 13.6 सेकंडपासून ॲड करायला सुरुवात करायची आहे. तर इथं तुम्हाला पहिल्यावाल्या इमेजवर हवाला इफेक्ट ॲड करून घ्यायचं आहे. इथं ॲड करून घेतल्यानंतर पुढे यायचं आहे. पुन्हा तुम्हाला पुढं आल्यानंतर जे आपले लहान लहान इमेजेस आहेत त्या इमेजच्या तुम्हाला थोडं बॅकला मागलचा जो इमेज आहे तो मोठा दिसेल तिथं येऊन तुम्हाला हवाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. पुन्हा पुढं जाऊन तुम्हाला जे आपले लहान लहान इमेजेस आहेत त्याच्या साईडचा जो इमेज आहे तो थोडा मोठा दिसेल तिथे येऊन तुम्हाला हवाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला हवाला इफेक्ट पण या स्टेपनुसार लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. तुम्हाला आता आपल्या व्हिडिओच्या थोडं बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि जो लास्टवाला इमेज आहे त्यावाल्या इमेजवर क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन हवाला इफेक्ट कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी करून घेतल्यानंतर पुन्हा बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि इथून बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर हवाला जो इफेक्ट आहे तो तुम्हाला फक्त एकाच इमेजवर ॲड करायचा आहे. तर तुम्हाला थोडं पुढं यायचं आहे. तर पुढं आल्यानंतर तुम्हाला एक थोडा मोठा इमेज दिसेल इथे यायचं आहे. 25.4 सेकंडवर येऊन हवाला इफेक्ट तुम्हाला इथं पेस्ट करून घ्यायचं आहे. तर आता आपले सगळे इमेजेस ॲड करणं झालेले इफेक्ट. तर तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या इथून पहिल्यावाल्या बिटवर येऊन जायचं आहे, प्लसवर क्लिक करायचे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि इथून तुम्हाला जे आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक ब्लॅक बॅकग्राऊंड PNG वापरलेली आहे ती तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायची आहे. तर तीवाली PNG अशा प्रकारे इथून सिलेक्ट करून घेतल्यानंतर त्याची लेअर तुम्हाला लास्टपर्यंत पांगून घ्यायची आहे. पुन्हा तुम्हाला त्याच प्रकारे आपल्या व्हिडिओच्या पहिल्यावाल्या बिटवर यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि इथून व्ह्यू ऑलमध्ये जाऊन जे आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक नेमवाली PNG ॲड केलेली आहे वैष्णवी नावाची तीवाली तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्याची पण लेअर लास्टपर्यंत पांगून घ्यायची आहे. मूव आणि ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला खाली खेचून घ्यायचं आहे आणि खाली खेचून घेतल्यानंतर तुम्हाला 1 नंबरवाल्या ऑप्शनमध्ये जाऊन अशा प्रकारे याला लहान करून घ्यायचं आहे. तुम्ही एवढं ठेवू शकता आणि 1 नंबरवाल्या ऑप्शनमध्ये येऊन अशा प्रकारे तुम्हाला याला सेंटरला सेट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते बी सांगा. तर मित्रांनो व्हिडिओ पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.